4. सार्वजनिक आंतरराष्ट्रीय कायदा पब्लिक इंटरनॅशनल लॉ LLB1 S-2 ऑक्टोबर 2023. थोडक्यात उत्तरे लिहा. प्रत्येकी 5 गुण. .1 दशांश म्युनिसिपल लॉ स्थानिक कायदा आणि सार्वजनिक आंतरराष्ट्रीय कायदा यातील फरक. आधार म्युनिसिपल लॉ स्थानिक कायदा सार्वजनिक आंतरराष्ट्रीय कायदा. अर्थ एका राज्याच्या देशाच्या अंतर्गत असलेला कायदा. राज्यांमधील संबंधांचे नियंत्रण करणारा कायदा. विषय सब्जेक्ट्स व्यक्ती राज्ये आणि आंतरराष्ट्रीय संघटना. अधिकार राज्याची विधिमंडळ संस्था. कोणतीही मध्यवर्ती सत्ता नाही. अंमलबजावणी न्यायालये आणि पोलीस. सक्तीची अंमलबजावणी नाही. व्याप्ती अंतर्गत बाबी बाह्य संबंध. .2 कॅल्वो सिद्धांत कॅल्वो डॉक्ट्रिन कार्लोस कॅल्वो अर्जेंटिना यांनी मांडलेला. यात असे नमूद केले आहे की परदेशी गुंतवणूकदारांनी त्यांच्या मायदेशाकडून राजनैतिक संरक्षणाची मागणी करू नये. त्यांनी यजमान देशातील स्थानिक उपायांचा न्यायालयांचा वापर करावा. उद्देश राज्यांचे सार्वभौमत्व टिकवणे. .3 आंतरराष्ट्रीय करार इंटरनॅशनल ट्रीटीज आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार राज्यांमध्ये झालेले करार. व्हिएन्ना कन्व्हेन्शन ऑन द लॉ ऑफ ट्रीटीज द्वारे संचलित. प्रकार द्विपक्षीय डॉन राज्यांमधील. बहुपक्षीय अनेक राज्यांमधील. बंधनकारक तत्व पक्टा संट सर्वांडा दिलेले वचन पाळलेच पाहिजे. .4 हस्तक्षेपाचे आधार ग्राउंड्स ऑफ इंटरव्हेन्शन राज्ये दुसऱ्या राज्याच्या बाबींमध्ये खालील आधारावर हस्तक्षेप करू शकतात. आत्मसंरक्षण आपल्या नागरिकांचे संरक्षण. मानवतावादी हस्तक्षेप. सामूहिक सुरक्षा. संयुक्त राष्ट्र कारवाई. करारातील बंधने. .5 मान्यतेचे प्रकार मोड्स ऑफ रेकॉग्निशन. डी फॅक्टो मान्यता तात्पुरती मान्यता. डी ज्युअर मान्यता कायमस्वरूपी कायदेशीर मान्यता. स्पष्ट मान्यता एक्सप्रेस रेकॉग्निशन स्पष्ट घोषणेद्वारे. अस्पष्ट गर्भित मान्यता इम्प्लाइड रेकॉग्निशन वर्तनाद्वारे किंवा कृतीद्वारे. .6 दशांश संमतीचा सिद्धांत थिअरी ऑफ कन्सेंट आंतरराष्ट्रीय कायदा राज्यांच्या संमतीवर आधारित आहे. राज्ये जेव्हा मान्य करतात तेव्हाच ती बांधील असतात. संमती याद्वारे व्यक्त केली जाते. करार ट्रीटीज रूढी परंपरा कस्टम्स. मर्यादा सर्व नियमांचे बंधनकारक स्वरूप या सिद्धांताने स्पष्ट करता येत नाही. .7 आंतरराष्ट्रीय कायद्याचे निर्बंध सँक्शन्स ऑफ इंटरनॅशनल लॉ कोणतीही कडक अंमलबजावणी यंत्रणा नाही तरीही काही निर्बंध अस्तित्वात आहेत. आर्थिक निर्बंध राजनैतिक दबाव. संयुक्त राष्ट्रांद्वारे सामूहिक निर्बंध रिटॉर्शन आणि प्रतिशोध रिप्रायझल्स. दीर्घोत्तरी प्रश्न प्रत्येकी 15 गुण. .1 तटस्थ न्यूट्रल आणि तटस्थीकृत न्यूट्रलाइज्ड राज्य. तटस्थ राज्य न्यूट्रल स्टेट जे राज्य युद्धात भाग घेत नाही. अधिकार प्रादेशिक अखंडता व्यापाराचे स्वातंत्र्य. मर्यादेसह. कर्तव्ये युद्ध करणाऱ्यांना मदत न करणे. तटस्थीकृत राज्य न्यूट्रलाइज्ड स्टेट आंतरराष्ट्रीय कराराद्वारे कायमचे तटस्थ केलेले राज्य. उदाहरण स्वित्झर्लंड कोणत्याही युद्धात अजिबात सहभागी होऊ शकत नाही. फरक तटस्थता तात्पुरती असते तर तटस्थीकरण ही कायमस्वरूपी स्थिती असते. .2 आंतरराष्ट्रीय कायद्यात व्यक्तीचे स्थान पारंपरिकपणे केवळ राज्येच आंतरराष्ट्रीय कायद्याचे विषय होते. आता व्यक्तींना मर्यादित मान्यता मिळाली आहे. अधिकार मानवी हक्क. उदा. संयुक्त राष्ट्रांचे जाहीरनामे. आंतरराष्ट्रीय संस्थांकडे दाद मागण्याचा अधिकार. कर्तव्ये गुन्ह्यांसाठी जबाबदारी. उदा. युद्ध गुन्हे नरसंहार. विकास आंतरराष्ट्रीय फौजदारी कायद्याची वाढ. आंतरराष्ट्रीय न्यायालयांची भूमिका. .3 आंतरराष्ट्रीय अपराध दोष इंटरनॅशनल डेलिंक्वेन्सी वायडी राज्याकडून आंतरराष्ट्रीय कायद्याचे उल्लंघन करणारी चुकीची कृती. घटक कृती किंवा चूक राज्याशी संबंधित असणे. कर्तव्याचा भंग. परिणाम राज्याची जबाबदारी नुकसान भरपाई कॉम्पन्सेशन रेस्टिट्यूशन. .4 जागतिक आरोग्य संघटना WHO 1948 मध्ये स्थापना. संयुक्त राष्ट्रांची विशेष संस्था. उद्देश जागतिक स्तरावर आरोग्याची सर्वोच्च पातळी गाठणे. कार्ये रोग नियंत्रण आरोग्य कार्यक्रम संशोधन आणि डेटा संकलन. यश देवी स्मॉलपॉक्स रोगाचे निर्मूलन कोविड-19 समन्वय. .5 आंतरराष्ट्रीय न्यायालय ICJ संयुक्त राष्ट्रांचे मुख्य न्यायिक अंग. द हेग नेदरलँड्स येथे स्थित. कार्ये राज्यांमधील वाद सोडवणे सल्लागार मते देणे. रचना 15 न्यायाधीश 9 वर्षांच्या कालावधीसाठी निवडले जातात. .6 विशेष संस्था
स्पेशलाइज्ड एजन्सीज, संयुक्त राष्ट्रांशी जोडलेल्या स्वायत्त संस्था. उदाहरणे: जागतिक आरोग्य संघटना WHO, युनेस्को, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ILO. कार्ये: आरोग्य, शिक्षण, कामगार अशा विशिष्ट क्षेत्रात काम करणे. 7.7 आंतरराष्ट्रीय कायद्याचे स्रोत, सोर्सेस ऑफ इंटरनॅशनल लॉ ICJच्या कलम 38 नुसार. प्राथमिक स्रोत करार, ट्रीटीज, रूढी कस्टम्स, कायद्याची सामान्य तत्त्वे. दुय्यम स्रोत, न्यायिक निर्णय, कायदे तज्ज्ञांचे लेखन. महत्त्व: आंतरराष्ट्रीय कायदेशीर व्यवस्थेचा पाया प्रदान करतात. 8 संयुक्त राष्ट्रांचे मुख्य अंग, प्रिन्सिपल ऑर्गन्स ऑफ युनायटेड नेशन्स. 1 आमसभा, जनरल असेंब्ली, सर्व सदस्य देश. 2 सुरक्षा परिषद, सिक्युरिटी काउन्सिल, शांतता राखणे. 3 आर्थिक आणि सामाजिक परिषद, ECOSOC, आर्थिक आणि सामाजिक प्रश्न. 4 विश्वस्त परिषद, ट्रस्टीशिप काउन्सिल, आता निष्क्रिय. 5 आंतरराष्ट्रीय न्यायालय, ICJ, न्यायिक अंग. 6 सचिवालय, सेक्रेटेरिएट, प्रशासकीय संस्था. 4 पब्लिक इंटरनॅशनल लॉ, LLB1 S-2 October 2023. A. Short answer questions, 5 marks each. Q. 1 difference between municipal law and public international law basis. Municipal law, public international law meaning, law within a state, law governing relations between states, subjects, individuals, states and international organizations. Authority, state legislature, no central authority, enforcement, courts and police, no compulsory enforcement scope, internal matters, external relations. Q2 Calvo Doctrine, propounded by Carlos Calvo, Argentina. It states that foreign investors must not seek diplomatic protection from their home state. They should use local remedies in the host country. Purpose: protect sovereignty of states. Q3 International Treaties, agreements between states governed by international law, governed by Vienna Convention on the Law of Treaties. Types: bilateral, between two states; multilateral, many states. Binding principle, pacta sunt servanda, agreements must be kept. Q4 Grounds of intervention. States may intervene in another state on self-defense, protection of nationals, humanitarian intervention, collective security, UN action. Treaty obligations. Q5 Modes of recognition. De facto recognition, temporary recognition, de jure recognition, permanent recognition, express recognition, clear declaration. Implied recognition through conduct. Q6 Theory of consent. International law is based on consent of states. States are bound only when they agree. Consent expressed through treaties, customs, limitation, cannot explain binding nature of all rules. Q7 Sanctions of international law. No strict enforcement system but sanctions exist. Economic sanctions, diplomatic pressure, collective sanctions by United Nations, retortion and reprisals. B. Long answer questions, 15 marks each. Q.1 Neutral and neutralized state. Neutral state, a state that does not take part in war. Rights: territorial integrity, freedom of trade with limits. Duties: not to assist belligerents. Neutralized state, permanently neutral by international agreement. Example: Switzerland cannot participate in war at all. Difference: neutral equals temporary. Neutralized equals permanent status. Q. To place of individual in international law. Traditionally, only states were subjects. Now individuals have limited recognition. Rights: human rights, e.g., United Nations declarations, right to approach international bodies. Duties: liability for crimes, war crimes, genocide. Development: growth of international criminal law, role of international courts. Q3 International delinquency, ID, wrongful act committed by a state violating international law. Elements: act, omission, attribution to state, breach of obligation. Consequences: responsibility of state, reparation, compensation, restitution. Q4 World Health Organization, established in 1948. Specialized agency of United Nations. Objectives: attain highest level of health globally. Functions: disease control, health programs, research and data collection. Achievements: eradication of smallpox, COVID-19 coordination. Q5 International Court of Justice, principal judicial organ of United Nations. Located at The Hague. Functions: settles disputes between states, gives advisory opinions. Composition: 15 judges elected for 9 years. Q6 Specialized agencies.
Autonomous organizations linked to UN. Examples: World Health Organization, UNESCO, International Labour Organization. Functions: work in specific fields: health, education, labor. Q7 Sources of international law. As per Article 38 of ICJ. Primary sources: treaties, customs, general principles. Secondary sources: judicial decisions, writings of jurists. Importance: provide foundation of international legal system. Q8 Principal organs of United Nations. 1. General Assembly, all member states. 2. Security Council, maintains peace. 3. Economic and Social Council, economic and social issues. 4. Trusteeship Council, now inactive. 5. International Court of Justice, judicial organ. 6. Secretariat, administrative body.